द टू जेंटलमेन ऑफ वेरोना. वेरोनाचे दोन सद्गृहस्थ. A.J. Cronin has a very well carved the idea of selfless help and explained the importance of dedication towards relationships in the story The Two Gentlemen of Verona. A.J. Cronin यांनी वेरोनाचे दोन सद्गृहस्थ या कथेतून निस्वार्थ मदतीची कल्पना अतिशय उत्तम प्रकारे मांडली आहे. आता कार्व ॲन आयडिया म्हणजे क्रिएट ऑर एस्टॅब्लिश ॲन आयडिया, म्हणजे एखादी कल्पना त्यांनी ती मांडली होती. सेल्फलेस हेल्प अँड एक्सप्लेन द इम्पॉर्टन्स ऑफ डेडिकेशन टुवर्ड्स द रिलेशनशिप, म्हणजे एक्सप्लेन द इम्पॉर्टन्स ऑफ डेडिकेशन टुवर्ड्स रिलेशनशिप इन दिस स्टोरी द टू जेंटलमेन ऑफ वेरोना नावाच्या स्टोरीमध्ये. द स्टोरी रिव्हॉल्व्स अराउंड द टू बॉईज नेम्ड निकोला and Jacopo, who do numerous things to earn money only to pay for their sister's treatment, who suffers from the tuberculosis of the spine. म्हणजे दोन मुलं आहेत, निकोला आणि जकोपो. या दोन मुलांभोवती फिरते ही स्टोरी. आणि who do numerous things to earn money, आणि ते अनेक गोष्टी करतात पैसे कमवण्यासाठी. आता ते पैसे कशासाठी कमवायचे त्यांना, तर टू पे फॉर देअर सिस्टर्स ट्रीटमेंट, त्यांच्या बहिणीच्या उपचारांसाठी. म्हणजे आणि हू सफर्स फ्रॉम द ट्युबरक्युलोसिस ऑफ द स्पाईन, आणि ती स्पाईन म्हणजे मणक्याच्या ट्युबरक्युलोसिसने, मणक्याच्या क्षयाने ती ग्रस्त आहे बहीण, आणि तिच्या उपचारासाठी पैसे उभे करण्यासाठी अनेकविध उद्योग हे दोन भावंड करत आहेत. तर त्यांच्या भोवती ही कथा फिरते. द स्टोरी बिगिन्स विथ द नॅरेटर ड्रायव्हिंग डाऊन द फूट हिल्स ऑफ द आल्प्स, म्हणजे कथाकार आल्प्स पर्वताच्या पायथ्याशी गाडी चालवत पोहोचतो. हिअर इज वेन ही फर्स्ट एन्काउंटर्स द टू ब्रदर्स सेलिंग वाईल्ड स्ट्रॉबेरीज, म्हणजे तिथून या कथेची सुरुवात होते आणि इथेच ते गावरान स्ट्रॉबेरी विकत असलेल्या या दोघा भावांना प्रथम तो भेटतो. नॅरेटर जो आहे, निवेदक आहे तो. इवन आफ्टर द ड्रायव्हर फॉरबिड्स द नॅरेटर टू बाय द वाईल्ड फ्रुट्स, ही बाईज द बिगेस्ट बास्केट अँड ड्राईव्ह टुवर्ड्स द टाउन. ड्रायव्हरनं गावरान स्ट्रॉबेरी घेण्यास मनाई करूनही जो कथाकार आहे, नॅरेटर आहे, ही सर्वात मोठी टोपली जी आहे तर ती विकत घेतो आणि तो गावाकडे जायला निघतो. This scene emphasizes on the first step of growing intimacy between the narrator and the two boys. Intimacy म्हणजे काय, तर क्लोज रिलेशनशिप. एम्फसाइजेस किंवा एम्फसाइज म्हणजे स्ट्रेस अपॉन, आणि इथे फॉरबिड्स म्हणजे डिसअलाऊ करतो. तो ड्रायव्हर होता, तो डिसअलाऊ करतोय की डोंट परचेस दिस वाईल्ड स्ट्रॉबेरी बास्केट, बट देन ऑल्सो द नॅरेटर बाईज दॅट. आणि दिस सीन एम्फसाइजेस द फर्स्ट स्टेप ऑफ ग्रोईंग इंटिमसी बिटवीन द नॅरेटर अँड द टू बॉईज, म्हणजे हा पहिला प्रसंग म्हणजे कथाकाराची त्या दोन मुलांसोबत नंतर वाढत जाणाऱ्या जवळीकी जी होती त्याची सुरुवात आहे, हे त्या ठिकाणी स्पष्ट होतं. नेक्स्ट डे द बॉईज आर फाउंड शायनिंग शूज इन द पब्लिक स्क्वेअर. दिस अमेजेस द नॅरेटर. दुसऱ्या दिवशी ती मुलं भर चौकात बूट पॉलिश करताना दिसतात आणि हे पाहून कथाकाराला आश्चर्य वाटतं. दिस इज वेन दे रिव्हील द फॅक्ट दॅट दे डू न्यूमरस काइंड्स ऑफ थिंग्स टू अर्न मनी. ती वस्तुस्थिती ते दाखवतात. Here the narrator is shown to develop a soft corner for them in his heart. He finds them to be innocent, serious, pleasant and earnest. कथाकाराच्या मनात त्यांच्याविषयी विशेष आस्था वाटू लागल्याचं या ठिकाणी दिसून येतं. आणि त्याला ते दोघे जण कसे वाटतात, तर इनोसंट वाटतात म्हणजे निरागस वाटतात, सिरियस वाटतात म्हणजे ते प्रामाणिक त्याला दिसतात, प्लीझंट दिसतात म्हणजे आनंदी आहेत, आणि अर्नेस्ट आहेत ते सच्च असल्याचं तिथे त्याला जाणवतं. म्हणजे आता ह्या सगळ्या क्वालिटीज आहेत बरं का.
What are the qualities of the two boys that the narrator has observed there? That is, they are innocent, they are serious, pleasant म्हणजे आनंदी आहेत ते, and they are earnest. ओके, आर यू गेटिंग? ॲडजेक्टिव्ह आहेत म्हणजे आता ह्या क्वालिटीज आहेत, बरोबर. आता माणसांच्या ह्या ज्या क्वालिटी अशा या इथून याच्या पुढे, या लेसनच्या पुढे किंवा याच्यानंतर येणाऱ्या, याच्या अगोदर येणाऱ्या हे जे ॲडजेक्टिव्ज आहेत, हे जर मुलांना तुम्ही जर केले तर तुम्हाला वाक्यरचना करायला भविष्यामध्ये फार ते इझी जाईल. तुमची व्होकॅब्युलरी ग्रॅज्युअली अशी इन्क्रीज होत जाईल. कळतंय का? स्लोली तुमचं जे शब्दसंग्रह आहे तो वाढत जाईल. म्हणून वेळच्या वेळी त्या शब्दांचे अर्थ जाणून घ्या आणि ते स्वतःच्या काय म्हणतो आपण वाक्यांमध्ये किंवा त्याचा वापर करत आपल्याला जायचं आहे. द बॉईज आर व्हेरी युजफुल टू द नॅरेटर. द बॉईज आर व्हेरी युजफुल टू द नॅरेटर म्हणजे या मुलांचा कथाकाराला खूप उपयोगही होतो. दे आर व्हेरी विलिंग टू सॅटिस्फाय ऑल दॅट द नॅरेटर रिक्वायर्स. म्हणजे या कथाकाराला त्याला हवी असणारी प्रत्येक गोष्ट करायला ते दोघेही आनंदाने तयार असतात. दे आर ऑल्सो फाउंड सेलिंग न्यूजपेपर्स बाय द नॅरेटर वन स्टॉर्मी नाईट. आणि एका वादळी रात्री कथाकाराला ते वर्तमानपत्र विकताना देखील दिसतात. वन डे वेन द नॅरेटर आस्क इफ ही कॅन हेल्प देम इन एनी, दे से they will be very grateful if they get a lift to the nearby village Potela. One day when the narrator asks if he can help them in any, they say they will be very grateful if they get a lift to the nearby village Poleta. एके दिवशी कथाकार त्यांना कुठली मदत हवी का असं विचारतो. त्यावर ते म्हणतात की त्यांना जवळच्या पोलेटा गावापर्यंत पोचवलं तर फार बरं होईल. अल्दो इट डझंट कम इन नॅरेटर्स वे ही टेक्स देम देअर. आणि अल्दोचा इथे वापर केला बघा. अल्दो म्हणजे जरी. अल्दो म्हणजे काय? अंडरलाईन करून ठेवा बरं का. अल्दो किंवा दोचा वापर शक्यतो वाक्याच्या सुरुवातीलाच केलेला असतो. अल्दो म्हणजे जरी. इट डझंट कम इन द नॅरेटर्स वे इट टेक्स देम देअर. म्हणजे कथाकाराच्या या नॅरेटरच्या वाटेवर ते गाव येत नव्हतं तरी पण त्यांना तो तेथे घेऊन जातो. द बॉईज गेट डाऊन इन अ बिल्डिंग अँड आस्क द नॅरेटर टू वेट इन द नियर बाय कॅफे अंटील दे रिटर्न विदिन अन आवर. म्हणजे द बॉईज गेट डाऊन इन अ बिल्डिंग, मुलं एका इमारतीपाशी उतरतात आणि ते तासाभरात परत येईपर्यंत कथाकाराला जवळच्या कॅफेमध्ये थांबायला सांगतात. अँड आज द नॅरेटर टू वेट इन द नियर बाय कॅफे. नियर बाय कॅफे होतं, त्या कॅफेमध्ये अंटील दे रिटर्न विदिन अन आवर. अंटील म्हणजे जोपर्यंत ते रिटर्न होत नाहीत एका तासामध्ये. अन आवर म्हणजे एका तासात रिटर्न होतील तोपर्यंत त्या कॅफेमध्ये मागची वाट बघा असं त्याला सांगतात ते. इगरनेस लीड्स द नॅरेटर टू फॉलो द बॉईज अप टू द प्लेस विच इज ॲक्च्युली अ हॉस्पिटल. इगरनेस म्हणजे काय? कथाकाराची जी उत्सुकता आहे. इगरनेस म्हणजे काय? उत्सुकता. लीड्स द नॅरेटर टू फॉलो द बॉईज अप टू द प्लेस विच इज ॲक्च्युली अ हॉस्पिटल. म्हणजे कथाकाराची उत्सुकता त्या मुलांच्या मागोमाग त्या ठिकाणी घेऊन जाते आणि ते खरं तर एक हॉस्पिटल असतं. ऑन पिपिंग थ्रू अ रूम लेड बाय अ नर्स ही रिअलायझेस दॅट द बॉईज आर टॉकिंग टू अ गर्ल हू रिझेंबल्स देम. आणि एका नर्सने दाखवल्यानुसार एका खोलीमध्ये डोकावून पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की ते दोघं त्यांच्यासारख्याच दिसणाऱ्या एका मुलीशी बोलत असतात. ही डज नॉट फील लाईक इंट्रुडिंग अँड thus ask the nurse the details about the boys. आणि मग न विचारता आत घुसणं त्याला योग्य वाटत नाही. ही डज नॉट फील लाईक इंट्रुडिंग मीन्स कमिंग टू द प्लेस वेअर वन इज अनइन्व्हायटेड. म्हणजे आतमध्ये जाऊन त्यांना डिस्टर्ब करणं त्याला, म्हणजे त्याला काही तिथे इन्व्हाइट केलं नव्हतं. सो thus ask the nurse the details about the boys. आणि तो नर्सला त्या मुलांविषयी विचारतो.
This is when the nurse tells him their heart-rending story about their father being killed in the war. आणि मग हार्ट-रेंडिंग स्टोरीज म्हणजे काय, तर कॉजिंग ग्रेट सॉरो. म्हणजे नर्स मग त्याला त्यांचे वडील युद्धात मारले गेल्याची आणि त्यांचं घर उद्ध्वस्त झाल्याची, अँड देअर होम बिंग डिस्ट्रॉईड इन द वॉर, अँड देअर सिस्टर सफरिंग फ्रॉम ट्युबरक्युलोसिस. आणि दिस इज वेन द नर्स टेल्स हिम देअर हार्ट रेंडिंग स्टोरीज. आणि मग यावेळेस मात्र नर्स त्यांना हृदय पिळवटून टाकणारी कथा सांगते अबाउट देअर फादर बिंग किल्ड इन द वॉर. त्यांच्या वडिलांचं युद्धामध्ये निधन झालेलं असतं. अँड देअर होम बिंग डिस्ट्रॉईड इन द वॉर, त्यांचं घर युद्धामध्ये उद्ध्वस्त झालेलं असतं. अँड देअर सिस्टर सफरिंग फ्रॉम ट्युबरक्युलोसिस, आणि त्यांची बहीण क्षयरोगानं ग्रस्त असल्याची. द ब्रदर्स लिव्ह इन अ शेल्टर अँड लिटरली स्टाव ओनली सो दॅट दे कॅन पे फॉर देअर सिस्टर्स ट्रीटमेंट. आणि ते दोघे भाऊ एका आडोशाखाली राहत होते आणि आपल्या बहिणीच्या उपचारासाठी खर्च करण्यासाठी अक्षरशः उपाशी राहत होते. लिटरली स्टाव ओनली सो दॅट दे कॅन पे फॉर देअर सिस्टर्स ट्रीटमेंट. बहिणीचे ट्रीटमेंटचे पैसे पे करावेत म्हणून ते कधी कधी उपाशी पण राहत होते. सो कीपिंग द सिक्रेट अँड हेल्पिंग देअर सिस्टर, they have shown that war has not shaken their spirit. Not shaken their spirit means not reduced the eagerness to do something. गुप्तता राखून, कीपिंग द सिक्रेट, गुप्तता राखून आणि बहिणीला मदत करत त्यांनी युद्धामुळे आपली जी उमेद आहे ती खचलेली नाही हे दाखवून दिलं होतं. नॉट शेकन देअर स्पिरिट म्हणजे उमेद, त्यांची जी उमेद आहे तर ती खचलेली नाही हे दाखवून दिलं होतं. दे आर नोबल and gentle and great human beings in their own special yet subtle way. म्हणजे ते दोघं अतिशय थोर आणि उमद्या मनाचे होते आणि त्यांचं हे कार्य जे आहे हे विशेष असूनही ते स्वतः अगदी साधे राहत होते. They are noble and gentle and great human beings in their own special yet subtle way. Subtle way म्हणजे refined or nice. This story distinctly talks about how true the amplification says, where there is will, there is a way. म्हणजे this story distinctly म्हणजे clearly talks about, म्हणजे ही कथा जी आहे ही स्पष्टपणे या कथेतून एक विचार प्रकर्षाने अधोरेखित होतो की जिथे इच्छा असते तिथे मार्गही असतो. This story distinctly talks about how true the amplification is. म्हणजे फोकस ऑन स्टेटमेंट. amplification म्हणजे फोकस ऑन स्टेटमेंट. where there is a will, there is a way. इच्छा तेथे मार्ग. अंडरलाईन करा, हे प्रोवर्ब आहे. where there is will, there is a way. इच्छा तेथे मार्ग असतो. जिथे इच्छा असते तिथे मार्गही असतो. तर हा या स्टोरीतील खऱ्या अर्थानं मतितार्थ आहे. सी दोज टू बॉईज, ते त्यांच्या म्हणजे बहिणीला मदत करण्यासाठी त्यांच्या जीवाचं रान करतायत. आता हे जीवाचं रान करणं, बहिणीची मदत करणं, स्वतः उद्ध्वस्त झालेले असताना देखील युद्धानं त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, युद्धानं त्यांचे वडील मारले गेले, त्यांची बहीण क्षयरोगग्रस्त झाली, पण तरीही मिळेल त्या मार्गाने पैसा कमवत वेळ प्रसंगी उपाशी राहत आपल्या बहिणीच्या उपचारासाठी पैसे उभे करणारे हे दोघे भाऊ. म्हणजे युद्धाने माणसाची म्हणजे काय म्हणतो, परिस्थिती वाईट होऊ शकते पण उमेद मात्र युद्ध मारू शकत नाही, अशा पद्धतीचं एक स्ट्रॉंग मेसेज या स्टोरीतून या ठिकाणी जातो. पण यावेळेस आपल्याला एक गोष्ट पण लक्षात येते की रायटर आपला नॅरेटर आहे, नॅरेटरसारखी काही माणसं जी आहेत तर ती देखील देव माणसं समाजामध्ये असतात की म्हणजे आपल्याला न मागता मदत करणारी लोक पण देवाच्या रूपाने येत असतात. तर अशी माणसं, चांगली माणसं पण जगामध्ये आहेत की जी आपल्याला वेळ प्रसंगी मदत करत असतात. तर जगातील हा चांगुलपणा आणि वेअर देर इज विल देर इज अ वे म्हणजे इच्छा तेथे मार्ग, हा एक सुंदर मेसेज या स्टोरीतून आपल्याला या ठिकाणी मिळतो. आय होप यू मस्ट हॅव एन्जॉयड द स्टोरी.
आणि याच्यातून आपल्याला बऱ्याच चांगल्या गोष्टी शिकता येण्यासारख्या आहेत. बरोबर. थँक्यू सो मच.